माझं नाव आहे कल्पना काशीनाथ राऊ. हा अनुभव म्हणजे माझ्या मुलगीचा आहे श्यामा संदीप राऊत. पालघरला राहते ती. दोन मुलं आहेत तिला. काहीच कारणामुळे तिच्या नवऱ्याची भांडण झाली कोणाबरोबर, त्या लोकांनी त्याला जेलमध्ये टाकलेलं. 4 वर्ष जेलमध्ये होते. आणि तिचा एक मुलगा माझ्याकडे होता, एक मुलगा तिच्याकडे होता. ती मुली माझी कंपनीत कामाला जायची आणि परिस्थिती गंभीरच होती. कामाला जाऊन त्या मुलाचं पोट भरायची, शिक्षण करायची. एक मुलगा माझ्याकडे होता. असे करता करता माझ्या मुलीला 4 वर्षे त्याला जेलमध्ये झाले जावायला. आणि अचानकच माझ्या मुलीच्या पोटामध्ये दुखून आलं. 4 वर्ष मी दुखलं नाही, नंतर लाचच्या महिन्यात दुखायला लागलं. लाचच्या वर्षी तर मग ती कामावरची परत आली आणि तिला दवाखान्यात नेलं, सोनोग्राफी करायला नेलं. तिच्या बाळामध्ये बापूंचं मी रॉकेट दिलं. सोनोग्राफी केली, सोनोग्राफीमध्ये काही दिसत नाही. असे 3 वेळेला सोनोग्राफी झाली, काही दिसलं नाही. मग चौथ्यांदा परत सोनोग्राफी, तिने बापूला साखरा घातलेला. बापू, माझ्या एवढ्या पोटात दुखतो, का दिसत नाही. मग तिला ते सोनोग्राफीमध्ये तिला गाठ दिखाली, सोनोग्राफीमध्ये गाठ दिखाली पोटांमध्ये. डॉक्टर बोलले तुमच्या पोटात गाठ आहे. त्या चव्हाण डॉक्टरकडे चिठ्ठी दिली, तिकडे जा, औषधात झालं बरं तर होईल, नाही तर गाठ काढायला लागेल, ऑपरेशन करून. माझ्या मुलीला मी गेली आणि माझ्या घरी घेऊन आली. आणि दुसऱ्या दिवशी चव्हाणकडे गेली, तिकडे ट्रीटमेंट केली तिची. 8 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या खायला. गोळ्यामध्ये काय बरोबर झालंच नाही, दुखायचं ते दुखतेच. पुन्हा दवाखान्यात नेलं. पुन्हा डॉक्टर बोलले की यांचं आता ऑपरेशनच करायला लागेल, ती गाठ काढायलाच लागेल. तर गाठ काढायला तर आम्ही विचारलं की पैसे किती लागणार. पैसे सांगते 25,000 रुपये लागतील. आता 25,000 कुठून आणायचे, कोण देणार 25,000? माझ्या मुलीकडे 5,000 पगार आलेला होता, तो तसाच ठेवलेला. कोणाचा देणाघेणा केला नाही, सांगून सांगून काय भरवा आणि ते तसेच होते. आम्ही तर हिला एडमिट तर केलं. आणि मी एका, आमचा बांबूवाला शेट आहे, त्याचा माझा संबंध खूप चांगला आहे. त्यामुळे मी बांबूचा धंदा करायची, कपडे विणायची. आता नाही मी विणत, माझ्या आजारामुळे, ऑपरेशनमुळे मी आता नाही विणत. संबंध चांगला होता. त्यांच्याकडे मी व्याजामध्ये 20,000 घेतली. मी तुम्हाला शेट माझी मुली थोडं थोडं करून देईन. त्यांनी दिले. माझी मुली ॲडमिट झाली. ॲडमिट होताना मी माझ्या मुलीला उभी लावली. बापूचा रॉकेट तिच्या गळ्यात होताच. आणि ॲडमिट झाली. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी 10 वाजता ऑपरेशन होतं मुलीचा. आणि मी घरीच होती पाहुणा. मी बापूला साखरा घातलं. बापू, माझ्या मुलीला आता ऑपरेशनला मिळायला लागलं. आता डॉक्टरच्या रूपामध्ये तुम्हीच तिचं ऑपरेशन करून घ्या आणि व्यवस्थित तिचं ऑपरेशन पार पाडा. जे काय असेल ते सगळे पोटातले गाठ व्यवस्थित निघाली पाहिजे. माझा बापू आईने घराने घेतला. माझ्या मुलीला तिथे मी उदी लावायला दिलेली. माझी दुसरी मुली गेली तिथे सोबती, उदी लावायला दिलेली. आणि मग विचारलेस वाचायला मिळेलं माझ्या मुलीने, ती वाचत बसलेली. याची माझ्या मुलीला मी सांगितलं की तुला आता ऑपरेशन थिएटरला मिळेलं का, तू बापूंचा एक जप चालू कर, म्हणजे सामर्थ दाता. आणि बापूंना साखरा घाल की तुम्हीच आता माझं ऑपरेशन पार पाडा. असे करून गेली. आणि मी माझ्या घरी 216 जप केले, मन सामर्थ दाता. तिथे तिला 10 घातली ऑपरेशनला. इथे मी 10 जप करत बसली माझ्या पामला बापूंच्या पुढे. माझ्या मुलीचं तिथे ऑपरेशन झालं आणि माझे इथे जप संपले. आणि मला फोन केला माझ्या मुलीने का शमाची पोटातली गाठ काढली. आणि गाठ एकदम अशी होती की पिकाला पिकायला आलेली. आणि ती गाठ होती गर्भपिशेच्या जवळ. जर नाही झालं असतं ऑपरेशन तर माझी मुली मरला पाहिजे असती. हा माझा अनुभव आहे. हरिओम श्रीराम अंबरने नाथ संत नाथ संत नाथ संत.